महापुरुषांचा इतिहास न समजल्याने समाजात जातीचे वाद. प्राध्यापक यशवंत गोसावी. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री, छत्रपती शाहू महाराज, महात्मा बसवेश्वर या महापुरुषांनी अखेरपर्यंत जातीभेदाच्या भिंती उद्ध्वस्त करून समाजात समतेची चळवळ रुजवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले. मात्र आजच्या पिढीला या महापुरुषांचा खराखुरा इतिहास न समजल्याने जातीधर्म वाटून घेऊन समाजात जातीचे वादळ निर्माण केले जात असल्याचे मत शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी व्यक्त केले. येथील मराठा मंडळ सांस्कृतिक भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने फुले शाहू आंबेडकर विचार संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी प्राध्यापक गोसावी शिवराय ते भीमराय या विषयावर व्याख्यान देताना बोलत होते. प्रास्ताविक प्राध्यापक सुरेश कांबळे यांनी केले तर स्वागत अमित शिंदे यांनी मानले. प्राध्यापक गोसावी पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेले संविधान हे केवळ एका जातीसाठी नसून ते संपूर्ण देशासाठी आहे. संविधान जगाला समजले पण आम्हाला समजले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जातीधर्माच्या लोकांना एकत्र घेऊन 350 वर्षांपूर्वी स्वराज्याची स्थापना केली तर महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवली. मात्र फुले यांच्या वारसांना हाल अपेष्टांचे जीवन जगावे लागत आहे, ही बाब दुर्दैवी आहे. आजची पिढी मोबाईलच्या युगात गुरफटत चालली असून महापुरुषांच्या विचारांना त्यांना विसर पडला आहे. इतर व्यसने लावून घेण्यापेक्षा पुस्तकाचे व्यसन लावून घेण्यास एक आदर्श समाज घडल्याशिवाय राहणार नाही असेही त्यांनी सांगितले. पण महात्मा फुलेंचा ऐतिहासिक घर म्हणजे फुलेवाडा हा 100 रुपयात गहाण ठेवला आणि दिवस भागवले आणि ज्यावेळी महात्मा फुलेंच्या सुनेचा अंत झाला त्यावेळी त्या सुनेच्या प्रेताला उचलायला कोणी येत नव्हतं म्हणून पुणे महानगरपालिकेने त्या प्रेतावर देवा असून अंत्यसंस्कार केले. काय केलं आम्ही महात्मा फुलें करता, काय केलं आम्ही सावित्रीबाई करता, बघता बघता ज्योतिबांचा विचार हा विसरला जाईल की काय असं वाटायला लागलं आणि त्याचवेळी या तुमच्या वतीमध्ये एक राजा पुन्हा उठून उभा राहिला आणि त्या राजाचं नाव होतं लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी चळवळ आपल्या हातामध्ये घेतली आणि वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी शाहू महाराज गादीवर आले आणि शाहू महाराज कोल्हापूरच्या राजगादीवर बसले आणि शाहू महाराजांच्या लक्षात आलं हा बहुजन समाजाला नाही आहे, त्याला शिक्षण दिलं पाहिजे आणि शिक्षणासोबत नोकऱ्या दिला पाहिजे. तर नोकऱ्या द्यायच्या असतील तर काय करावं, सुरुवात आपल्यापासून करूया ना. आणि शाहू महाराज त्यांच्या कोल्हापूरच्या वाड्यावर सगळ्या समाजामधल्या लोकांना नोकऱ्या द्यायला सुरुवात केली आहे. सगळ्या प्रारंभी कपिल कांबळे यांनी धम्म वंदनेचे गायन केले. क्रांतीज्योती महिला मंडळ प्रतिभा नगर यांच्या वतीने परिवर्तन गीत सादर करण्यात आले. तसेच प्राध्यापक गोसावी, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. तसेच दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी लिहिलेले शिक्षण या पुस्तकाचे मराठी अनुवाद करून पुस्तक प्रकाशन केल्याबद्दल राहुल कदम यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी माजी आमदार काकासाहेब पाटील, उत्तम पाटील, नगराध्यक्ष जयवंत भाडले, जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वडर, दलित क्रांती सेना अध्यक्ष अशोक कुमार असोदे, राजेश कदम, लक्ष्मणराव चिंगळे, गणी पटेल, आयन बेग, राजू पाटील, अच्युत माने, दिलीप पठाडे, संजय सांगावकर, गौरांग तिळवे, बंडा घोरपडे, प्रणव मानवी, प्राध्यापक नामदेव चौगुले, संदीप माने, साजन घस्ते, रतन पोळ यांच्यासह डॉक्टर आंबेडकर विचार मंचचे सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन दीपक शेवाळे, सिद्धार्थ भोसले यांनी तर आभार प्रशांत खराडे यांनी मानले.